मेल्या करून काय रे? माहितीये तुका का मनीषाक मेल्या मशीन लागला कानाचा मशीन लागला केव्हा रे? अजिबातच ऐका गेला ना काही एक त्या का लागला केव्हा काल मेल्या मिया कितके त्याका उलो घातले एकदाय तरी माझ्या आवाजा हो म्हणांग ना अरे बाबा शी शी आमका माहित अजिबातच ऐका गेला ना तर झाला केव्हा या सगळा आणि काय माहिती बीज बरोबर होतो तो आजकाल मेल्या कोणाक केव्हा जाय सांग येणार ना काय आणि सगळा मेला त्याचा धावचा अरे देवा शी, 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 शी. बरोबर गो मरे वायल्या असा जावचा देवान असा करू नया तू बघ येता बघ तू बघ आता ती यात बघ हा उलो घालते का मुद्द ऐका घेतायला ओ मनीष ओ मनीष ओ मनीष ओ मनीष हा बरोबर आता मोठ्यान उलो घातले तेव्हा ते नेम बघल्या तुझ्या होय मरे तर मोठ्यान उलो खातो तेव्हाच बघलंय शी कसं झालं ना बाप रे बाबा कोणाच्या आयुष्यात असा केव्हा घडा नाही ऐका ना बरोबर रे कंटाळ रे बाबा